तर आपला मसालेदार झटपट बनलेला कोळंबी मसाला तयार आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम छान शिजली आहे कोळंबी, लगेच तुटतीये। तर अशाच प्रकारची कोळंबी मसाला बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अर्थातच सगळ्यात अगोदर खानपान या चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत कोळंबी मसाला। तर चला पटकन आता रेसिपीकडे जाऊया। तर आता आलोय आपण आपल्या रेसिपीकडे। तर सगळ्यात आधी मी कढईत 1 चमचा तेल घालून घेतले, त्यानंतर आपण त्यात घालणार आहोत कांदा। तर मी इथे कांदा उभा कापून घेतलाय, तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही कांदा कापून घ्या। कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटांपर्यंत। कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, साधारण एक गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत कांदा परतून घ्या। तेल टाकले त्यामुळे कांदा पटकन परतला जाईल। साधारण असा कलर झाल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत टोमॅटो। तर इथे मी अर्धी वाटी टोमॅटो घेतलाय। त्यानंतर आपण त्यात घालणार आहोत आलं आणि लसूण। तर 4-5 पाकळ्या लसणाच्या आणि 4-5 तुकडे आल्याचे घेतलेत। या भाजीत आपल्याला आलं थोडं जास्त घालायचं आहे म्हणून मी आलं जास्त घेतलंय। आता हे स्मूथ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि आपण आधीच तेल टाकले त्यामुळे भाज्या पटकन स्मूथ झाल्या। आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ जेणेकरून ते लवकर थंड होईल आणि आपल्याला मिश्रण वाटून घेता येईल। तर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्ही बघू शकता आपला कांदा टोमॅटो सगळं छान परतलं गेलंय। आता हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते ग्राइंड करण्यासाठी। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात हिरवी मिरची पण घेऊ शकता दळताना आणि कोथिंबीर पण घालू शकता। तर साधारण अशा प्रकारची पेस्ट आपल्याला हवी आहे भाजीसाठी। त्यानंतर पुन्हा आपण कढईत तेल टाकून घेऊया। तर इथे मी 4 ते 5 पळ्या मी तेल टाकून घेतलंय। तुम्हाला अजून भाजीला तरी हवी असेल तर तुम्ही तेल वाढवलं तरी पण चालेल। तेल तापल्यानंतर आपण आपली ग्रेव्ही त्यात घालून घेऊ। तेल आपलं व्यवस्थित तापलेलं हवं आहे म्हणजे ग्रेव्ही लगेच परतली जाते। आता मी हे मिक्स करून घेते। 1-2-3 मिनिटं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय। आता तेल वरती यायला लागले आपल्या भाजीचा। आता आपण मसाले घालून घेऊ। तर इथे मी 1 मोठा चमचा लाल तिखट घातलंय, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा धना पावडर आणि त्यानंतर मी घालणार आहे घरचा मसाला आणि लाल तिखट मिक्स करून घेतलाय। तर तो एक वेगळा मसाला तयार केलेला आहे मी, तर तो घालतेय 1 चमचा। आणि हे मसाले आणि ग्रेव्ही आपण एकत्र करून घेऊ। आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे कारण आपण मसाले घातलेत तर खाली लागायला नको म्हणून गॅसची फ्लेम लोच ठेवूया। त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यात मी वाटण वाटलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून मी आता थोडं पाणी घालून घेते। तर साधारण अर्धा ग्लास पाणी मी घातलंय। त्यानंतर कोळंबी घालून घेऊ। इथे मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचा मधला धागा पण काढून घेतलाय। कोळंबी घालून झाल्यानंतर त्यावरच आपण मीठ घालणार आहोत। तर मी 2 छोटे चमचे मीठ घातले। मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला। हे परत एकदा मिक्स करून घेऊ जेणेकरून कोळंबीला मसाला एकदम नीट लागला जाईल। त्यानंतर आता आपण भाजीवर कोथिंबीर घालून घेऊया आणि आता आपण भाजीला शिजू देऊया। त्यासाठी मी झाकण ठेवलंय। तर साधारण 5 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे। 5 मिनिटांनंतर आता आपण झाकण काढून घेऊ। कोळंबी खूप पटकन शिजते त्यामुळे आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे। आणि आता हे भाजी एकदा चमच्याने हलवून घेऊ आणि तुम्ही बघू शकता कोळंबी पण आता शिजायला आली आहे आणि भाजीला कलर पण एकदम छान आला आहे। आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवून घेते आणि तुम्हाला मी कोळंबी तोडून दाखवतेय। कोळंबी शिजली की नाही ते आपण बघूया। कोळंबीला पण छान कलर आला आहे। तुम्ही बघू शकता कोळंबी शिजली आहे, ती लगेच तुटायला आली आहे। तर अशाच प्रकारे आपल्याला कोळंबी शिजवून घ्यायची आहे, जास्त पण नाही शिजवायची आहे। जास्त शिजली तर तिचा गाळ होतो आणि तिची टेस्ट चांगली नाही लागत। तर इथे आपली कोळंबी मसाला ही भाजी रेडी आहे। तर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर ही भाजी कशी होते ते सांगा। चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा।